नमस्कार, मी मनमोहन रोगे। मित्रांनो, सध्या एकच विषय आहे कोरोना जगभर, आणि दिवसेदिवस त्याचे ऋण वाढत आहेत पेशंट। आणि प्रश्न असं पडलो की यांचा करायचा काय, या कोरोनाचा करूचा काय। तर त्याच्यावरच ही कविता आहे, आणि कविता मालवणी तिचा कवितेचं शीर्षक असा, कोरोनाचा करूया काय। कोरोनाचा करूया काय। कोरोनाचा या करूया काय, कोण काय मनार घेणाच नाही। कोरोनाचा या करूया काय, कोण काय मनार घेणाच नाही। मोदी उद्धवच नाही सांगून दमले, टकली आपटून डॉक्टरनी शिपाय। बाबांनो थांबा घरात आपल्या सुकान, बाबांनो थांबा आपल्या घरात सुकान। कित्या गोर जीवाक कोरोना होईत चुकान। एकदा झालो आजार मगे बघूक कोण नाही। एकदा झालो आजार मगे बघूक नाही कोण। आप्त मित्र रवतील लांब हात दोन। घरात बसलास म्हणान भित्रे नाही तुम्ही, घरात बसलास म्हणान भित्रे नाही तुम्ही। लढणार लढतोत, लढणारे डॉक्टर शिपाई स्वच्छता कामगार, लढणारे लढतोत त्यांना साथ देऊया आम्ही। धावा नको हडेतडे, धावा नको हडेतडे, चिंता वाटतं तुमची। काळजी घ्यावं बाबांनो कुटुंबाची आणि देशाची। कोरोनान घेतले जगभरात बळी लाखो, कोरोनान घेतले जगभरात बळी लाखो। माहिता तुमका, ह्या माहिता तुमका, तरी घरात थांबा तुमका भरलो वाको। घरात तुमची होईत असत जरी कायली, घरात तुमची होईत असत जरी कायली, तरी थांबा आताशी हवा बरी नाही भायली, आताशी हवा बरी नाही भायली। धन्यवाद। कविता तुमका आवडली, लाईक कमेंट करा, शेअर करा, आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तो अवश्य करा। धन्यवाद।